आई चाइना अरे शिवनेरी किल्ला पावन झाला अरे शुभ दिन आला अरे महाराजा मगा पाच वाजता ते मेलो त्या बोकडाचा सूर आणि पाटलाचा सूर सारखा वाटायला लागलाय म्हणून मला शंका आहे. अरे चार युगा माझी परम मूळ विषयाकडे गेलं पाहिजे. विनोद करमणुकीसाठी झाला महाराज. अरे चार युगा माझी परम कलियुग आहे रे उत्तम. सध्याचं चालू असणार कलियुग आहे. कलियुगामध्ये कला असेल तर कुठे बी चला म्हणते. चहा पित नाही कॉफी प्या, कॉफी पित नाही दूध प्या, पण कला असणं गरजेचं आहे. जर समजा कला नसेल तर बिन नारळाचा हला म्हणते महाराज. म्हणून अरे बसला वेशीला निघाला काशीला पंढरीच्या पांडुरंग Let's go.
आणि करायचे असेल तर त्या मोरेघराने करावी. राजकारण करायचं असेल पवार साहेबांनी करावे. भारूड म्हणायचं असेल तर कडलासकर दादा चव्हाणांनीच. अरे शिवनेरी किल्ला झाला, अरे शुभ दिन महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला. अन महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला. अरे तुळशी माळ घाला विगळा, गोपी चंदन लावा वरे तिळा. अरे मुके नाम स्मरण माळा असावी की वागणं फार अवघड आहे, सोपं नाही तेवढं. कोण मी उठल म्हणून गळ्यामध्ये माळ घाला, वारीला जावा गंध लावा. मला सांगा ज्या तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये घातली जाती का, तर ती तुळस पवित्र पतिव्रता आहे. मनुष्याने तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये घातली तर आपला ही देह पवित्र पतिव्रता तुळशी सारखा होईल. मनुष्याने तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये घालायची महाराज. पण मला सांगा ज्या तुळशीच्या लाकडाची माळ आपल्या गळ्यामध्ये घालतोय पवित्र पतिव्रता आहे म्हणून, त्याच तुळशीचा जर वर्षाला लग्न लागतंय, लागतंय का नाही इकडे? म्हणून अरे बसला वेशीला निघाला काशीला. पंढरीच्या पंढरीच्या द्वारी असावे तुळशी वृंदावन, करावे त्या तिथ चेरे पूजन. अरे मुखी नाम स्मरण असावे की राजान. मला सांगा मंडळी, अरे टोपी बना एखादे मी पैंगणी वाले रे हजार. अरे टोपी बिचारी क्या करेगा पेट में काला रे बाजार. पांढरी शुभ्र टोपी कालणारी हजारो माझ्यासारखी जॅकेट सुद्धा, जर समजा पोटात काही कळलं असेल तर पांढरी टोपी घालून उपयोग नाही महाराज म्हणतात. बोला अरे तुलसी का कष्ट माला बनाये बीच मिळाला सूत. अरे जपने वाला कपूत माला विचारी क्या करेगा. तुळशीच्या लाकडाची माळ आहे, सुताच्या दोरीत वावली आले, पण जपणारा जर मूर्ख असेल तर माळ घालून काय उपयोग नाही. घालू नये असा वाद नाही, पण त्याची पथ्य सांभाळावी. अरे एका जनार्दनी शरण मी बोलिलो रे सत्य वचन. अरे अनवाऊने खून या पंक्ती जाऊ नका की राजान. अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे अशुभ दिन आला. अरे महाराष्ट्राच्या
महाराज पण पूर्वी काळात कसं होतं आणि सध्याच्या काळात कसं आहे बघा तुम्ही सध्याचं कलयुग म्हणजे धावतं युग आहे पूर्वी काळात कसं होतं अरे पहिले दिवस बरे होते गांधी नेहरूचे खरे होते गळ्यात पुतळ्याची माळ होती गळ्यात धान्याची रासरे होती अरे लेकाईच्या धकात होती नटणी तिच्या नाकात होती पहिल्या गडियाच ऐकत नव्हतं बायकोच कधी ऐकत नव्हतं आता कोण ऐकत नाही असं त्यांना हात वर करावा लोक एक पण नाही ना एक गडी आहे अरे बहादर हा हा एक तर बहादर आहे जुन सार गेला था नव नव वातावरण लई टाईट असते म्हणून अरे गळ्यामध्ये पुतळ्याची माळ होती एका इच्छा धाकात होती अरे नटणी तिच्या नाकात होती पहिल्या गडियाचं ऐकत नव्हतं अरे विहिरीवरती मोठ नाडा होता आता मोठ आणि नाडा आताच्या पोरांना काय माहितीये का त्याने बघितलंच नाही तर त्याला माहिती असणार आहे काय अरे मोठ नाडा विहिरीवरती होता अंगात असा झंपर नव्हता अरे लबाड बोलणाराला जोडा होता लबाड बोलणाराला जोडा होता पूर्वी काळात होतो पण आताच्या काळात राहिलं नाही ना म्हणून अरे पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतय रे काय काय केलंच भल्या तुसीची चोळी होती प्रत्येक नार लढणारी जसीची होती अरे आपली परंपरा त्या ऋषीची होती आपली परंपरा त्या ऋषीची होती म्हणून काय नाही मग तुमच्या काय चुळबुळ चालली आहे जरा सांगितलं जरा बार माना म्हणून विचार काय चालू अर्धी अर्धी घ्यायचा विचार आहे आवाज चांगला चालला असता नाव काढताय ही गडी त्यातलं लईलाच काय ते लईलाच काय अवघड खेळ आहे महाराज औषध औषध अनेक नमुन्याचे असतात
मी काय एकच नमुन्याची वारकरी म्हणत नाही, तुम्ही आषाढीला जावा बघा कसा असत. अरे रूप पाहता लोचनी चला दारूच्या रे दुखानी, अरे तो हा विठ्ठल बरवा किती घ्यायची तेवढी हितच ठरवा. म्हणून पाप करून पापी म्हण सैरा वैरा पळतय रे, काय काय केलंच भल्या मान देवाला करताय रे, काय काय केलं भल्या मान देवाला करताय, काय काय केलं भल्या मान देवाला साथ करताय रे, काय काय केलंच भल्या मान देवाला साथ करताय रे. काय सांगितलं कोल्हापूर मधनं पायतान आणलं म्हणत, शेला कार्यक्रमाला नेला आणि कार्यक्रमाला येताना कार्यक्रम संपल्यानंतर वाटत याला आरसा कावला, चमकतय काय चमकतय काय म्हणत, हातामध्ये आरसा घेतला ह्या जातीला कुठला आरसा माहीत, आरसा घेतला आपल्या समोर धरला आपला चेहरा त्या आरशामध्ये दिसला आणि गणित खुश झाला, जेव्हा गणित खुश झाला म्हणला काय आरसा की जी बायको म्हणली आमचं नवरा असं पदित पिसाळवणी करत नव्हतं, या आताच लय पिसाळवण करायला 5-7 दिवस झालं, काय ह्यालाच आरसा माहित ना, तर हिच्या आईला कुठलं माहितीये. जेव्हा ह्याच्या बायकोनं देव धर्म वगैरे बघितलं माझ्या मालकाला काय झालंय का त्यातलं काय नव्हतं, बायकोनं म्हणले हिच्या खाली नक्कीच माझ्या मालकानं काय तर ठेवले बघावं म्हणले, तिला मात्र आरसा दिसला. जेव्हा आरसा दिसला मग आपलं रूप त्या आरशामध्ये दिसलं, जेव्हा आरशात रूप दिसलं बायको म्हणली म्हणताना पिसाळ्यावर करायला लागला माझ कपाळ फुटलं ग बाई, माझ वाटूळ झालं आता माझ्या नवऱ्यानं दुसरी बायको गणल्या, आत्याबाई सासूबाई तुमच्या दादानं दुसरी बायको आणल्या मला सवत आणल्या बघा, 50-55 वर्षाचं वय होत हिच्या आईचं, बघू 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 माझ्या खोऱ्यात कसली सून आणल्या बघू, काय ग सुनबाई जेव्हा गजक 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 म्हातारी आली बघू बघू माझ्या पोरानं कसली सुनानल्या भक्ती म्हणली,
आणि ती म्हातारी त्या पलंगाखाली शिरली. जेव्हा पलंगाखाली शिरली, अरे दादा आणली ती आणलीच म्हातारी, कशाला आणलीच रे मुर्त्या. असलं हे जरी असं कार्ड हायाच मायबाप हायात गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले, जोडे असता काट मोडले. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीन चुड भरले, काटलाच्या वाड्यात मध्ये भूरुज गासळल. कुंच्या त्या आत्मरामगड्या पाटलाच्या बायकून चुड भरले, आणि त्या पाटलाच्या वाड्याच भुरूर ढासळलं. वेकाच नारदनी मार्ग पहिले आपल्या नारीला सांग, आव सांगतल्याले तर ती काय उपराट्या झाडाशी टांग. तर का शेवटचा उपाय असतो सांगून ऐकलं तर बरं, नाहीतर त्याला उपराट्या झाडाला टांगल्याशिवाय सरत नाही. तुला वाटत असेल ज्याचा हाई वशिला त्याच कुत्र जात काशीला, ज्याचा नाही वशील त्याची माणसं जातात पाशीला. येड्या वशिलाचं काम नाही, शंभर रुपये दिल्यावर हजार रुपये बक्षीस सांगतो. येड्या पाऊस पाडणे ह्या ठिकाणी सोडणार नाही, क्या बात नाही. तर बोलू नकोच गर्वान बारुड मन रे सुरान, बोलू नको असं तू गर्वान बारुड मन रे तालान, तुझी धमकी चिरवावी या पाटलाच्या या पोरान, तुझी धमकी चिरवावी. कसं असतंय पाटील महाराज, काय म्हणले महाराजांनी पैसे दिलं ही सुद्धा गड्याला भगवान हो म्हणतो. अरे ज्याचा आहे रे वशिला त्याच पुत्र जात काशीला. वशिला म्हणजे नेमकं काय महाराज मला सांगा. व म्हणजे वही नाही, शी म्हणजे शिक्षण नाही, ल म्हणजे लायकी नाही, तरी पण काम होतंय. मला म्हणतोय दारिद्र्य रेषेच कारण आहे काय. अरे कसं असत माहित आहे का दादा पाटील, आता लय मला बोलायला येते पण तुझं पाहुण्याचं गाव आहे, पाहुण्याच्या घरी कार्यक्रम आहे, त्यामुळे मी थोडस आवरतोय बरा. हा
झाली गडवी दुदाळ म्हणून काय गायीची महिमा पावेल का गडवलंय दूध द्यायला लागले दिलीला घालून चालेल काय दिलीला घालायचं असेल तर काही घ्यावं लागेल म्हैस घ्यावं लागेल दिलीला घालता येणार नाही महाराज झाली गडवी दुदाळ म्हणून काय गायीची महिमा पावेल का अरे स्वानुभूती सुंदर झाली म्हणून ती मनसावणी तटात जेवेल का ढोलकीला ढोलकीला वर्णिन तुझ पाय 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 केलं तर सासरवाडीला गेलो पण सासरवाडीला गेल्यावर किती दिवस राहायचं असतं पाहुण्याच्या घरी एक दिवस दोन दिवस तीन दिवस जावा का नाही त्या माणसांना म्हणता येत का पाहुणे तुम्ही जावा माघार येता नाही ना म्हणता येत अहो पहिल्यांदा जावा आलाय म्हणल्यावर सासूबाई रोज नवीन एक आयटम आज शेवाळ्या केल्या त्या खीर करणार रोज नवीन आयटम आठ दिवस झालं जायाचं नाव काढणार घडी पंधरा दिवस झालं सासऱ्याच्या डोक्यात प्रकाश आला पाहुणा काय जात नाही काय बोलावं तर नाचूक नाजूक नाताय म्हणला त्याला काय करावं लागेल सासऱ्याने विचार केला सासूला सांगितलं आज सुंदर असा स्वयंपाक बनव आणि स्वयंपाकात मीठ फक्त टाकायचं नाही त्या म्हातारीने सुंदर असा स्वयंपाक बनवला दोघांना दोन ताटा केली वाढून आणली दोघांच्या मोहरात ठेवली म्हाताऱ्याला घास उडवला भाजीत आणि तोंडात घातला घातल्या घातल्या कळलं की भाजीत मीठ नाही म्हातारा फडकलं म्हातारीवर म्हातारी झालीच का अक्कल आहे का नाही भाजीत मीठ नाही एवढं म्हणल्या म्हणल्या महाराज म्हातारी चिमणी फुकली आजच्या घरात पळून गेली म्हाताऱ्याची टेकायची काठी होती त्या टेकायच्या काठीनं जवळ जवळ ह्याच्यावर सुरुवात केली म्हणता मामा मी हाय तू हाय म्हणूनच मामा मी हाय तू हाय म्हणूनच एवढा मारला म्हणता त्या म्हाताऱ्यानं लय मारला गडी तरुण म्हाताऱ्याच्या हातात निष्ठून लांब गेला आता त्या म्हाताऱ्याला वाटलं पाहुणा त्याच्या त्याच्या गावाला निघून गेला म्हातारीला हाक मारली म्हातारी घरात बाहेर आली काड्याची पिट्टी बघटली काडी वाटली चिमणी लावली दोघ जण बोलायला लागली म्हातारा म्हणायचा म्या कसं केलं तुला मारल्यावनी म्हातारी म्हणायची म्या कसं केलं रडल्यावनी ही जात महागारी आली आहे दोघांच्या मध्ये उभा राहिलंय काय म्हणतोय मी आपण कसं केलं गेली येऊनी काय जातोय लय अवघड खेळ आहे महाराज पाटील महाराज कसं असत आमच्या बहिणाबाईने एक सुंदर गीत गायलंय कोणतं सांग ना देवी माझ्या भावाला के भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला सांग ना देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला सांग ना देवी माझ्या
आमचं पणारे पावती. एक मिनिट एक मिनिट, आपले धनाजी केदार जातकर यांना डुलची चांगली वाजवल्याबद्दल 51 रुपये बक्षीस, तसेच सचिन वाघमारे होनूर यांना सुद्धा 51 रुपये बक्षीस देण्यात येत आहे, त्यांनी भी डुलची चांगली वाजवली. हा बघा पोपट साहेब पाटील, हा पोपट महामुनी सोनार यांनी सुद्धा चाललेल्या सेवेसाठी, माऊली यांनी सुद्धा चाललेल्या सेवेसाठी 1001 रुपये दिलाय. कसं असत, अरे निसर्गाने दिले धन केव्हा वेरे किशात जपून यान जात माझ्या किशात. बघा राजकुमार जोग या भाई भक्तांनी सुद्धा चाललेल्या सेवेसाठी 501 रुपये दिलाय. कलुळाच पाणी, कलुळाच पाणी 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 कशाला खडले नागाच्या पिल्ल्याला जातीची शिंदळ म्हणे मी पतिव्रता होईन का, अरे तू का म्हणे आयशा जाती आणि काय उंचपणा रे पावती. बघा मगाशी मी एक जोक सांगितला, कोणता दारूवरचा जोक सांगितला, काय म्हणले रूप पाहता लोछणी, पण सध्या सरकारनं वाईन शॉपला किराणा दुकानामध्ये परवानगी दिली आहे. मी वाईट आहे असं म्हणणार नाही, पण किराणा दुकानामध्ये ज्या अर्थी परवानगी दिली आहे त्या अर्थी तो पौष्टिक आहार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. जर पौष्टिक आहार असेल तर प्राथमिक शाळेत भात बनवण्याऐवजी एक एक ग्लास दिला तर म्हणजे पहिल्यापासून तयारी सुरुवात होईल. हा लय अवघड खेळ आहे. हा कस कस होणार सांगा माझ्या भारत देशाच, पोलीस स्टेशनच्या समोर दुकान आहे रे देशी दारूच, अरे त्यात घुसतय बघा पोहार ही 10 वर्षाच, त्यात घुसतय बघा पोहार ही 10 वर्षाच. अरे उघडी नागडी दादा बघून चित्र, वाईट नजर विषारी नेत्र, अरे लग्नादी दादा होतील रे पुत्र, सांभाळतय तर कोण मातीत पुरतय. कस असत, विवाहाच्या आधी सुद्धा मुलं होतात, ती कशी कोणती मातेला सूर्याच्या मंत्रापासून एक मुलगा झाला लग्नाच्या अगोदर तो कर्ण. नाव सांगा गोरख, 100%. हा गोरख सूर्यवंशी यांच्याकडून चाललेल्या सेवेसाठी ढुलकी मास्तरला 51 रुपयाला धन्यवाद. सांग ना देवी माझ्या भावाला, देवी माझ्या भावाला भावाला दुखी आहे मी माझ्या.
बघत बसाव लागतर त्या उठान फुलाला अरे पैशाचे बंडल ज्याच्या खिशात अरे पाशाचे बंडल ज्याच्या खिशात शंभर एकर वाल्याचं नाव आलर दारिद्र्य रेषात म्हणून काय काय कलुळाच पाणी पाणी कशल खडले कल्लाच्या पुराला कल्लाच पाणी खडले निकम या भाई भक्तांनी सुद्धा उदाहरण करणं चाललेल्या शिवेसाठी 501 बदलाय त्याला कसं पाहिजे तसं करा आणि चव्हाण महाराज म्हणलं की पूर्ण बंद करा पितळ भरपूर आहे त्याला काय लागत नाही पितळ लागत ना टाळ लागत ना माणसं लागत नाही काय नको सगळं बंद करून टाका याला अन्न मागर नाही चालते का नुसतं ओरडून ओरडून मराले ही बंद करा म्हणते तुला जसं पाहिजे तसं तू कर त्याचं मध्ये मीठ टाकू नको ही जी पूजा ना याला उत्तर पूजा करून माघार पाठवतो बघा खडूळाचे पाने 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 कडुलाच पाने कशाला ढवळले आणि नागाच्या पिल्ल्यासाठी मुंगस पाळले बघा सोमेश्वर भक्त मंडळ त्या बघ मध्ये पूर्वर कर नको चौगले साहेब
याने 101 रुपये बक्षीस दिले त्यांचं पूर्णपणे मी आभारी आहो. बघा पोपट महामुने याने 100-100 रुपये बक्षीस दिलं. निसर्गान दिलं धन तुला मी पहिलं सांगितलं. आमचे वेजे मेजर साहेब तर आमच्या कुणबर बाबांच्या मठावरती पिटीवाले. मी तुम्हाला पाहतो कुठल्या बी कार्यक्रमाला बाबाला कधी सोडून भिंडत नाही. तरी आमच्या हुनवर बाबांच्या आशीर्वादाने तसेच आमचे कलाकार सचिन महाराज असो 51 रुपये बक्षीस दिलं तर मेजर साहेब मी 51 लाख रुपये मी स्वीकारतो. आता आवाळ इकडनं आलं 100 किलोच्या बाहेरचा गडी म्हणलं लग्नाच्या अगोदर काय बावडी होती काय रूप होत महाराज याच काही सांगितलं दादा महाराज का. तर माझ्या जोडीचा मित्र कलाकार माझ काय विलास चाली ना हो. त्यानंतर म्हणलं आमच्या ढोलकी महाराजांना केंगार महाराज तुम्हाला मी एक विनंती करतो तुम्ही त्यांची फक्त काय अडचण आहे ती दूर करा. महाराजांनी सांगितलं पाटील महाराज तुम्हाला माझं ऐकल परत कधी भेटल मला त्याची गॅरंटी नाही तुम्हीच त्यांना सांगा माझा मंत्र आहे. महाराजांना सांगितलं चव्हाण महाराज अहो काय झालं ती घरामध्ये भांडण सर्वांचं असत जिथं भांडण नाही तिथं लक्ष्मी नाही. मग महाराजांना सांगितलं काय असू द्या काही एक शब्द बोलायचं नाही उठला की डबा घ्यायचं कामाला जायचं आणि बायकूचं कौतुक करायचं का लक्ष्मी घरामध्ये येणार नाही आपल्या का लक्ष्मी फिरणार नाही. त्या टायमाला महाराजांनी मंत्र ऐकला काय सांगता पाटील महाराज सांगा उठलं की कामाला जायचं काय तू बायकू मिळाली काय तुझ्या हाताला चव आली आणि काय ग तुम्हाला बायकू मिळाली एवढं म्हणायचं हिच्या पलीकडे दुसरं काही म्हणायचं नाही. जेव्हा गड्यानं मंत्र पाठ केला उठला की डबा घ्यायचा काय तुम्हाला बायकू मिळाली काय तुझ्या हाताला चव आली आणि काय ग तुम्हाला बायकू मिळाली म्हण एवढं. सकाळी कामाला गेला संध्याकाळी आला बायको म्हणले नव काय गिळा बिळायचं ध्यान होतंय का रोज बोलवायच लागतंय का. तर मंत्र दिलेला होता काय एक शब्द बोलायचा नाही. पाठ दिशी खुर्चीवरनं उठला पेपर टाकला आणि त्या दिवशी योगा योगानं तीळ लावलेला भाकरी चपात्या 2-4 नमुन्याच्या भाज्या बनवल्या गडी फाट दिवशी ताटावरती बसला पहिला घास मोडला आणि माझा मंत्र आठवला. हातामध्ये तुकडा मोडला भाजीत बुडला आणि वर करायला वा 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 म्हणला काय तू बायकू मिळाली काय तुझ्या हाताला चव आली काय ग मला तू बायकू मिळाली म्हणला. बायको फाड दिशी उठून मारली नव 10 वर्षे झाली तुझ्या वाचलाल नाही तुझी कधी दात किळी बसली नाही. आज मी शेजारणीची भाजी आणली ती केली तुला वाटली आणि काय तुम्हाला बायको मिळाली काय तुझ्या हाताला चव आली. बाजाराला कान धरून उठा बशा काढा लावल्या
याला मानायचं भारुड काय लागत करा लागलाच कौतुक काय ह्यात न त्यात त्यात न ह्यात चाललाय बघा पिंटू सुरंजी सांगुला सांगुला याने 51 रुपये बक्षीस दिले धन्यवाद धन्यवाद विशाल गायकवाड साहेब यांनी सुद्धा 51 रुपये बक्षीस दिलं मगाशी दादाला सांगितलं मी पाऊस तर 100% पाडणार मी संता घरचा युवक नाही माझे ना मी तर आलो हंबर पंचभूताचा बसविले गाव आहो रस्ते चार तर कोणचे हे चालू असल्याने आपले ही रस्ते विवेक नाईक माझे नाव मी तर आलो अंबार पंचभूताचा बसविले गाव आहो रस्ते चार आत्मधन पाटील बाबा मनाजी पाटील चालवे गाव कुदाचा शेवट बळकट रावा अन घरात बसली असली आवा ही खेळ विपुर त्या मामानं सांगितलं काय सांगत रूप पाहता लोचनी किती घ्यायचं ती हित ठरवा येड्या दारू अमृत म्हणून प्या लागली लोक बघा असं द्या विवेक नाईक माझे नाव मी आलो अंबार पंचभूताचा बसविले ग आहो रस्ते चार आत्मधन पाटील बाबा मनाजी पाटील चालवे ग दुधाचा शेवट बळकट रावा घरात बसली आसही यावा आत्मधन पाटील बाबा मनाजी पाटील चालवी गाव दुधाचा शेवट बळकट रावा घरात बसली असली आवा ही केळवी पोर खडूळाच पाणी खडोळात पाणी कशाला ढवलेले अननागाच्या पिल्याला मुकुट बांधले खडोळाच्या पाण्यात कशाला ढवळलं खडोळाच पाणी कशाला ढवळलं बक्षीस होईना म्हणून कधी पाक रडायचं घ्यायला असता रडायचं म्हणून तू आता गारपीट व्हायला लागले तू रडाय लागला म्हणून लोकांनी दिले तुझा भाऊबाई चांगला होतोय म्हणून नाही लोकांच्या लक्षात आलं तर तुला नाही बक्षीस दिलं खेळ बंद पडणार आहे बरोबर आहे काही करणार नाही हो खेळ बंद होणार आहे त्यासाठी तुला बक्षीस दिलेलं आहे अरे पहिले कोठेच नव्हते रे काही चंद्र सूर्य तारा रे नाही अरे अवघे शून्य होते ते पायी तेरे कानो वादे रे ते निर्माण झाली
दादा पाटील कसं असते मी थोडं शांत का होतो अरे एक बार गलती करता है तो मुझे अज्ञान रे कहता है फिकरवाल्यावरच भडकला फिकरवाल्यावरच भडकता म्हणलं त्याच्या मनात काय लावायचं माझ्यावर भडकला लागली अरे एक बार रे गलती करता है तो मुझे अज्ञान रे कहता है दूसरी बार गलती करता है तो मुझे बदनाम रे कहता है अरे बार बार गलती करता है तो पाकिस्तान की औलाद है फूल की लावन तुझ पाय पाय ढोल किला बांधीन तुझ केला तरी तिचा बापरे तो ब्रह्मचारी अरे तो जन्मला ते छे उदरी आईशी नवल झाली रे परी अरे तिने बापाची ना दुला केला कोण मने वाईट या बोला तो ती जी शिवला नाही वांदगरवी रे झाली पाई एका कुंकवा पाही
आहे महाराज। त्या महाराजांनी सात वेळा सांगितलं, प्रश्नाचं उत्तर सांगा, प्रश्नाचं उत्तर सांगा, पण कोणच सांगेना महाराज। लय उघड आहे, प्रश्न लय येतात महाराज। कसं असत, कोणती लेक, कोण आईबाप, कुठल्या समुद्राचं पाणी आहे, कळलं तर भारुड आहे। दादा पाटील काय म्हणले, काय मी उदाहरण दिलं, म्हणले माझ्या घरी रोज भांडण लागायचं आणि हे निमंत्र शिकवला, बायकोनं जेवाय वाटलं की घास बुडवायचा, भाजी तोंडात घालायचं आणि बायकोचं कौतुक करायचं। मला सांग, माझ्या घरी भांडण लागल्यानंतर मी तुला सांगायची काही गरज आहे का? अरे ज्याच्या घरचं भांडण त्याचं ती मिटवाल की तुला काय करायचं आहे? मनानं तुमच्या हातून मनानं एक दिवशी असा प्रकार झाला, ग्रामपंचायतीचं इलेक्शन ह्याच्या गावात चौकात, इकडल्या पार्टी आल्या, इकडली पार्टी म्हणायची विजयी, इकडली पार्टी म्हणायची विजयी, योगडी चौकात गेला, इकडल्या पार्ट्यांचा कालवा उठलेला, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचाच, इकडली पार्टी म्हणायची विजय आमचाच, या गड्याने ह्याच्या पोराचं नाव ठेवलं होतं विजय। आओ तत्नस गडी महागारी फिरला, जातानाच दंडका घेतलं, लागलाय बायकोला बळवायला। नाचाय विजय, कळलं तर भारुड आहे मगाशी सांगितलं। सध्याच्या कलियुगामध्ये नाव सुद्धा काय ठेवावं हे कळलं पाहिजे महाराज, ह्याच्यावरती उतर नाही बरं का, प्रोफेशनल नाव असत। अरे ते मुळची रे कर्ण कुमारी, तिचा बाप तो हो रे ब्रह्मचारी, अरे तो जन्मला तिचे उदरी, आईशी नवल झाली रे परी, अरे लपून बसतो घरात बसतो बघून भारी मोठा, अरे लपून बसतो घरात बसतो बघून भारी मोठा, दूध पिऊन दूध पिऊन दूध पिऊन जाईल भोका, या बोक्याला धरून ठोका, या बोक्याला धरून शिवाली रे सकळ सृष्टी, न पडता रे भ्रतर दृष्टी, अरे एका जनार्दनाच्या गोष्टी, सद्गुरु मुखी रे बोलाविला, अरे काशी केली मथुरा केली, जगात देव करायची गरज नाही महाराज, काशीला जाऊ नका, मथुरीला जाऊ नका, जर समजा आपल्या घरात आई वडील असतील, आई वडिलांची सेवा तिथेच करा, तुम्हाला काशी मथुरा केल्यासारखं आहे। म्हणून अरे काशी केली मथुरा केली, केली द्वारका, जगात देव नाही आई बाबा,
आणले आण या बाई चांगुलीला बघा महाराजाने सांगितलं सांग विजय कुणाचा बाबा खर खर विजय चव्हाण महाराजांचा असू द्या आम्ही विचार केला गावचा काय तर विकास करेल गावचा व कोणत्याही समाजामध्ये विस्कुट सुद्धा नाही करणारा असावा आपल्या गावामध्ये चांगलं करल म्हणून महाराजांना सरपंचाची पदवी दिली सरपंचाला उभा केलं आणि गावात आला चार चौघा माणसामध्ये म्हणला मी जर गावचा सरपंच झालो तर पुरा गावचा गाव बदलून टाकतो म्हणला येड्या बघता बघता गाडी आली गडी तालुक्याला पोहोचला गड्याची नीती बदलली तालुक्यामध्ये वळखीची पाळखीची गड्यांना चार पाच माणसं बसली त्या टायमाला भादरानं सांगितलं मी जर तालुक्याचा आमदार झालो तर पुरा तालुका बदलून टाकतो म्हणला बघता बघता गाडी आली महाराष्ट्रामध्ये गाडी पोहोचला का महाराष्ट्रामध्ये पोहोचल्यावर का तर भारुड्यामध्ये इकडे तिकडे फिरत असल्यामुळे ओळखी भरपूर आहेत पादरांच्या नाश्ता पाणी झाला आणि गाडी त्यांना म्हणला मी जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर पूर्ण महाराष्ट्र बदलून टाकतो म्हणला गडी बघता बघता घरी आला संध्याकाळी झोपल्यानंतर आपल्या गड्याला काय राहुलं नाही बायकोला म्हणतोय हे बघ जर मी गावचा सरपंच झालो तर गाव बदलतो बायको म्हणली नव ते आपल्या काय कामाचं राजकारण नव म्हणला मी तालुक्याचा आमदार झालो तर तालुका बदलतो बायको म्हणली गासभर पोटा पाण्याचं बघा आणि बघू उद्या सरपंच व्हायचं काय बघू उद्याच उद्या नव म्हणला मला कुठं बी तू आडवीची त्या मी जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर पुरा महाराष्ट्र बदलतो बायको म्हणली गासभर खावा आता रात्र झाली सकाळी बघू गडी झोपलं पाट तीन चार वाजलं गड्याला कुठं राहते सरपंच व्हायचं बायको आपली लवकर गडबडून उठली झाड लोट करा लागली हबक म्हणला तुला सांगितलेलं कळत नाही बायको म्हणली तुमचं चार पाच दिवस मी ऐकून घेते आहे तुम्ही गावचा सरपंच झाला तर गाव बदलतो म्हणताय तालुक्यात आमदार झाला तर तालुका बदलतो म्हणताय तुम्ही एवढं करा सकाळी उठून माझा परकर गाठला तेवढाच बद काय बदला नाही को तालुक्याच्या अधिकाऱ्यानं सांगितलं सरपंच साहेब उद्या आपल्या गावची पुढारी वगैरे येणार आहेत तुम्ही थोडस तयारीमध्ये राहा भादराला म्हणले कपडी पण काळी आहेत काय करावं एकच शर्ट असं म्हटलं नाही त्याला बंद करा रेडीमेड पॅन्ट शर्ट आणला आणि चुकून एक चार पाच बोट लांब झाली होती घालून बघटला एक चार पाच बोट पॅन्ट लांब होती आग म्हणला कशी तुमटावी आईला म्हणलं आई उद्या आपल्या गावामध्ये ग्रामसभा आहे त्या सभेमध्ये मोठे मोठे लोक अधिकारी येणार आहेत चार बोट पॅन्ट लांब झाल्या तेवढी तू पॅन्ट कट करून ठेव आई म्हणली बाबा
तुझ्या बायकोला सांग ना तर तुझ्या बहिणीला सांग मला काही जमणार नाही म्हणले तशीच पॅन्ट घेतली आणि कपाटामध्ये टाकली परत बहीण आली कधी नाही ती माझा दादा सरपंच झाला कधी नाही ती मला काम सांगितलं किती उशीर लागायला त्याला कट करायला त्या बहिणीने चार बोट पॅन्ट कट केले आणि जशी घडी होती तशीच घालून ठेवली बहीण आपल्या कामाला गेली परत बायकू म्हणली माझा मालक लय दिवसातून योगा योगानं सरपंच झाला त्याला किती उशीर लागायला त्या बायकून एक चार बोट पॅन्ट कट केली गडी बाहेरून आला आणि तिघीच्या तिघी दारामध्ये एक थटमाटत बाजाराला वाटलं नक्कीच काय तर काम केलंय म्हणून सांगितलं बरोबर आहे पॅन्ट कट केली हो रे बाबा ठेवली त्या कपाटात बघ जा म्हणली बाजार हौसेन गेला कपाट उघडला आणि त्या कपाटामध्ये पॅन्ट काढली आणि त्या पॅन्टीचा झाला होता बरमोडा तर समाजामध्ये एकी पाहिजे परमात्माचा संघ पाहिजे तर कुणाचा कुणाला जर मेळ नाही झाला तर त्याचा दादा बरमोडा झाल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेव महाराजांनी सांगितलं आहो गावावरी एक बाबळ का तर गुढी आणि आत्मा ही आत्मा म्हणजे आपलं चालू असलेलं देह ह्या आपल्यावरनं नाथ महाराजांनी भारूड रचना केली तर आपल्याला सोडूनही कुठलं नाही आहो गावावरी एक बाबळ खाली शेणावरती मुळ खाली कळस वर देऊळ गताई नारी दादा हे तमाजा संतागरी निर्गुण पुरी फुलाद गुंपला तुरा असा आवाज आला तर तुला फाडून काढीन ह्या ठिकाणी तर का अब्दुल खानाला सुद्धा वाटत होत माझ्या सारखा जगामध्येच कोण नव्हता दादा जगामध्ये सुद्धा कोण नव्हता तर सोन्याची लंका होती येड्या 80,000 बायका होत्या 1,00,000 पंत होत आ 1,25,000 नात होत 1,50,000 पंत होत येड्या बायका पोरावरती त्या इष्टंत वरती ती निवडून आला असता कळलं नाही त्या वासनेला शरण गेला लंका सोन्याची गुमावी लागली दादा लक्षात ठेव का आमच्या जिजा मातीन सुद्धा म्हणलं होत माझ्या जगामध्ये आया बहिणीची विद्वत लोटतात असा हिरा जन्माने ते जगदंबे माते जगाच विकास करणारा माझ्या संस्कृतीच मला काही सुद्धा बघायचं नाही जगदंबे माते त्या जिजाबाई साहेबाने जगदंबे माते वेगच विरा दे तर का जगदंबे माते नवसाला पावली जगदंबा माता दिवसा मागे दिवस निघून गेले
झाडाला पाजर फुटले झाडाला पालवी फुटले त्याचा एक दिवस उगवला 19 फेब्रुवारी 1630 साली शिवाजीचा जन्म झाला जा माथे आई नवसाला पावली माझी जगदंबा आई आई बघा जेव्हा दिसतय मराठ्याच पर असं भारूड झालं पाहिजे जेव्हा दिसतय मराठ्याच पर थाप टाकतय धनवाग दादा होता माझ्या संता घरी निर्गुण पुरे दिवावारा घाली तैशीचे याचा घ्याव तुम्ही अनुभव तुका वैकुंठी ताराव गता ही नारी दादा तमाजा संता घरी निर्गुण पुरी जवा दिसते ये दादा जवा दिसते मराठ्याच पाय दिसतय मराठ्याच पर थाप टाकतय
पाटील महाराज काय म्हणले, सरपंच झालो तर गाव बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, घरी आल्यानंतर मालकीन काय म्हणली, कारवारी सगळं बदलायचं, राहू द्या तेवढा प्रकार माझा बदला। लगा येड्या प्यांत आहे का प्रकार आहे एवढं पण तुला ओळखू येत नाही, काय पण करतो का मी, कसं असत रे, अरे जगाला बोध करत असताना आधी आपलं घर सुधराव, मग गावाचा विचार करावा, गाव सुधराव मग तालुक्याचा विचार करावा, तालुका सुधरावा मग जिल्ह्याचा विचार करावा, नाही येत खाम तस उठला की लगे डायरेक्ट कसं असत, अरे सोन्याचा हे जे जोरी गड अजून मधून तेथे नवल रे घड, अरे हा नाच चालतो रे बाबा त्या खंडेरायाच्या पुढे, अरे कळे तो नाच ही माकड मधी मधी करू लागले रे गडबड, तन तनीत द्यावे वाटती एक थप्पड, अरे आरधी इकडे आरधी रे तिकडे, म्हणून अरे कुणाची बाई कोण कुणाची पोर कशाला करताय हा, म्हणून जन्म वाया जाईल पानावरती देऊळ रचले म्हणले महाराज, आधी कळस मग पाया, मला सांगा ह्या मंदिराचा जर आधी कळस बांधायचा असेल तर मग पाया बांधता येईल का, कोणतं मंदिर आईच्या गर्भात बाळ जन्माला येत असताना पहिल्यांदा डोक्याची निर्मिती होत असते महाराज, कुणी लिहिलं ही संतांनी लिहिलं 700 वर्षापूर्वी, आज जर बघायचं असेल बाळ कसं आहे तर सोनोग्राफी करावी लागती, पण नाताने 700 वर्षापूर्वी सांगितलंय, अरे झाली गर्भाची रचना ठाऊक नव्हते रे दोघाला, अरे तुझा बाप होता रे वा कुठे कंटील रे का, म्हणून याच्या आईन नवस केलं, आईन नवस केलं पाळणा येशीला बांधिला, आल्या गेल्या ना झोका दिला, पाळणा येशीला बांधिला, आल्या गेल्या ना झोका दिला, पाळणा येशीला बांधिला, आल्या गेल्या ना झोका दिला, माझ्या महिलांना हात धरून कळकळीची विनंती आहे, जरी अंगडक टोपडा आणलं नसलं तरी चालेल, पण एक
नवस केले एक पडगा हो घेतिला आला येशीला बंदला आले गेल्यान झोका दिला अरे नवशे कन्या पुत्र होते तर का करने लागे रे पती नवसन पुर होत असतील तर नवरा करायची काही गरज नाही असं नाथ महाराज म्हणतात हे तर राशन करणार आहे नाही तर नाही ते करणार अरे कुणी दिले रे हात कुणी दिले रे पाय अरे कोणाशी म्हणशील बापानी अरे खाली मुंडे वरती रे तुझे पाय अरे तुझ्या बापाचे नाव आहे रे काय म्हणून अरे धात बसावे धात उठावे गोष्ट आय अर खरी तीन बापाचा पुत्र जन्माला अरे काड्या मोड्याचा पिंजरा केला आत मध्ये रे रागू वैसविला अरे ज्याचा रागू त्याने रे नेला पिंजरा माती त्रे दडपला अरे तुका म्हणे रे लंडी अरे तुका म्हणे लंडी जीवा घातली शिरे मुरकली त्याच्या आईन नवस केले सर्वांना नंबर देतो थांबा का लागवळी लागलेला आहे थांबा
बघा पाळा येशीला बांधला आलं गेल्यानं झोका दिला थांबा कालवा करू नका फुलं सावकाश वाटा तुम्ही हात करा आम्ही बंद करू बघा महाराजांनी सांगितलं शांत राहा शांतच राहा कार्यक्रम भरपूर आहे फुलं वाटणार नाही फक्त फुलं वाटा कुणी गडबड गोंधळ कुणी श्रद्धा करू नका कार्यक्रम भरपूर होणार आहे हा बिन बापाचा पुत्र जन्मला माताच नव्हती घरा आणि महाराजांनी सांगितलं पाला झोका दिल्याशिवाय कुणी जायचं ना बिन बापाचा पुत्र जन्मला माताच नव्हती घरा बिन बापाचा पुत्र जन्मला तर का आपल्या सर्वांना सुद्धा माहिती आपल्या सर्वांच्या मलामध्ये लवाळा आहे एका ऋषीनं लव मोडला लवाळा ऐका ऋषीनं लव मोडला त्याचा लवाळा त्या लवाळ्यापासून लव आणि अंकुश तयार झाला महाराजांनी सांगितलं बिन बापाचा बिन मातेचा बिन वडिलाचं पोर जगामध्ये जन्माला या लागली तर कुणापासून ही उत्पत्ती व्हा लागली तर एका त्या ऋषीपासून जेव्हा बघा मलामध्ये पूर येऊ द्या किंवा पाणी सोडा तर पाण्याची लाट जर आली तर ते लव्हाळा तसाच वाकून राहतो आणि पाणी जर निघून गेलं तर ती लव्हाळा जसाचा तसाच राहतो त्या ऋषीनं लव मोडला आणि त्याचा लव आणि अंकुश तयार झाला त्याच्यापासून उत्पत्ती झाली लव आणि अंकुश असू द्या गुरुरायाने लवलाही केला देहिया पुरबाग दाविला तया बागेत नवल सांगू काय साडेतीन हाताचे चाऊर बागे शाही कुणाचे ज्या मात्यानं जन्म दिला त्याची आठवण करा गुरुरायानं लवलाय केला देह्या पुरबाग दाविला त्या बागेच नवल सांगो मी काय साडेतीन हाताची चाऊर ही बागेशाय तर त्या बागेपासून ही उत्पत्ती तयार झाली नव्या बागेत एक वीर मकर महाराज नव्या बागेत एक वीर मोठ सतरावी वाते निरंतर मन पल्लाची लाहून दोर भक्तीच बळ असावी फार बघा ह्याला म्हणायचं बारुड गुरुरायाने नव्या बागेत एक माळीन बघा ए नव्या बागेत एक माळीन एक जाही मरून एक भोगी फिरून होई जिवंत एक फिरून होई जिवंत मडक मनाते कुंभाराला कस घडवायचं आहे ती घडवून घे मला फर मी पाणी पाजणार आहे रे तुला लाकूड मनाली सुताराला कस तासायचं आहे ती तासून घे मला बर शेवटी मीच दादा गुंडाळणार तुला कापड म्हणते शिंप्याला कस कातरायचं आहे ती कातरून घे मला
शेवटी मीच गुणला रे तुला कसा लवलाल बोलतोय मला कसा लवलाल बोलतोय मला हे पाहून लवलाल बोलतोय मला तीन हाताची चाऊर बागसा गुरुरायाने लवला केले ज्या धनाच्या ती कर गिरी अरे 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 कसं लवलान बोलतोय मला हे पाहुणं लवलान